या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपीरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। सीएम शिंदेंच्या दौऱ्याची जय्यत तयारी। महामार्ग रोखला, पोलिसांकडून धरपकड। आणि आत्मेश्वर तळीनं गाठला तळ। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपीरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूया सविस्तर बातम्या। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये माननीय आमच्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं स्वागत आम्ही सिंधुदुर्गवासीय करतोय। त्याचप्रमाणे उद्या होणाऱ्या कार्यक्रमाला माननीय आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे आमचे भारतीय जनता पक्षाचे नेते निलेशजी राणे साहेब, तसंच उदयजी सामंत साहेब, अनेक दिग्गज नेत्यांनी त्यांच्या तयारीची जोरदार सुरुवात केलेली आहे। आणि सर्वप्रथम मी सगळ्या आमच्या नेत्यांना शुभेच्छा देतो। त्याचप्रमाणे माननीय एकनाथजी शिंदे आणि आमचे भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी जी विकास गंगा आणली आहे, या विकास गंगा जी आणली आहे त्या विकास गंगेमुळे आमच्या सिंधुदुर्गाचा म्हणा किंवा रत्नागिरीचा म्हणा कायापालट व्हायला सुरुवात झालेली आहे। आणि या सिंधुदुर्गाच्या गंगेमध्ये माननीय राणे साहेबांनी जी सुरुवात 1990 साली केलेली होती, तीच सुरुवात पुढे घेऊन जाण्याचं कार्य या नेत्यांनी केलेली आहे। आणि सर्वप्रथम मी या सगळ्या नेत्यांना धन्यवाद मानतो, कारण माझ्यासारख्या एक सर्वसामान्य युवकाची आशा आहे की या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाव या सगळ्या जिल्ह्यांपेक्षा 1 नंबरवर यावं, हीच आमची अपेक्षा आहे। आमच्या बाजूला असलेला गोवा राज्य आणि गोवा राज्यामध्ये जी डेव्हलपमेंट झाली अशा प्रमाणामध्ये ही आमच्या जिल्ह्यामध्ये गंगा यावी आणि इथे डेव्हलपमेंट व्हावी, हीच आमची इच्छा आहे। आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी आजपर्यंत देशाचा जो काही विकास केलाय आणि त्याच्यात जो भरीव विकास आहे तो महाराष्ट्राचा सुद्धा केलाय। आणि महाराष्ट्रामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा येतो आणि या जिल्ह्यामध्ये विकासाची गंगा म्हटल्यानंतर आमच्यासारख्या गोरगरीब जे युवक आहेत, आजच्या काळातील तरुणाई आहे, यांना 2 हातांना काम मिळण्यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत। आणि या प्रयत्नांसाठी आमचा सगळ्यांचा त्यांना सलाम आहे। आणि उद्या होणारा कार्यक्रम हा मला वाटतं लाखोंची गर्दी असेल। माननीय निलेशजी राणे साहेब म्हणा किंवा पालकमंत्री साहेब म्हणा किंवा आमच्या एकनाथ शिंदे साहेबांचा शिंदे गट म्हणा, यांनी सगळ्यांनी जी तयारी केलेली आहे त्या तयारीला मला वाटतं जोरदार सुरुवात झालेली आहे। उद्याचा कार्यक्रम हा भरगच्चच नक्की होईल। आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेबांचं मागच्या वेळी सावंतवाडीमध्ये येण्याचा दौरा हा रद्द झाला, परंतु उद्या त्यांचा दौरा सावंतवाडी तसेच कुडाळमध्ये होतोय। या दोन्ही दौऱ्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतोय साहेबांना। आणि माननीय राणे साहेब सुद्धा या कार्यक्रमामध्ये आहेत। अशा या कार्यक्रमामध्ये मला वाटतं अनेक संकल्पना माननीय एकनाथजी शिंदे साहेब मांडतील आणि ते सत्यामध्ये उतरवणारे नेते आहेत, त्यामुळे मी धन्यवाद मानतो। या दौऱ्याचा युवकांना काय फायदा? या दौऱ्याचा फायदा युवकांना असा आहे की जे मागील सरकारमध्ये काही प्रकल्प बंद पडले होते, हे प्रकल्प चालू करण्याचा मानस या सरकारमध्ये आहे आणि सरकार चालू करणार आहे। आणि युवकांसाठी काही MIDC मध्ये उद्योग म्हणा किंवा राणे साहेबांच्या खात्यामार्फत MSME मार्फत काही उद्योग चालू करण्याचा मानस याच वर्षी ठेवलेला आहे आणि तो मला वाटतं चालू होण्याची शक्यता आहे। शासन आपल्या दारी अंतर्गत सुमारे 75,000 लोकांना याचा फायदा होतोय। मला वाटतं ह्याच्यापूर्वी शासन आपल्या दारी म्हणण्याच्या ऐवजी शासनाच्या दारी जावं लागायचं। मला आनंद वाटतोय की अशी संकल्पना माननीय मोदी साहेबच करू शकतात आणि एकनाथजी शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबच करू शकतात।
कारण शासन लोकांच्या दारी येणं ही मला वाटतं आजपर्यंतच्या इतिहासातली पहिली वेळ आहे. शासन हे शासनाच्या घरीच असतं, परंतु शासन उचलून त्यांनी आमच्या सिंधुदुर्गामध्ये लोकांपर्यंत घेऊन येणं ही खरोखर चांगली संकल्पना आहे आणि या संकल्पनेसाठी आमच्या नेत्यांना सलाम आहे. सावंतवाडीत पण जंगी स्वागत होतं आणि विकास कामांचं भूमिपूजन होत आहे. सावंतवाडीमध्ये जी जंगी स्वागत होत आहे, या जंगी स्वागतात मला वाटतं लाखोंची गर्दी उचलेल आणि सावंतवाडीमध्ये सुद्धा सीएम साहेबांचं खूप मोठं स्वागत केलं जाईल. या दौऱ्याविषयी कसं स्वागत असेल? दौऱ्याविषयी माननीय या मतदारसंघाचे आमदार माननीय दीपकभाई केसरकर म्हणा, आमचे नेते निलेशजी राणे साहेब म्हणा किंवा आमचे पालकमंत्री साहेब चव्हाण साहेब म्हणा, हे सगळेच नेते लोक त्यांचं चांगलं जोरदार स्वागत करतील आणि सावंतवाडीवासी सुद्धा स्वागत करतील. जंगी स्वागत असेल आणि समाधान या दौऱ्यावर? नाही, या दौऱ्यामुळे नक्कीच सिंधुदुर्गवासियांना समाधान मिळेल, कारण माननीय शिंदे साहेबांनी आजपर्यंत मला वाटतं महाराष्ट्रामध्ये जेवढे दौरे केले त्या जिल्ह्यामध्ये त्यांनी काही ठराविक त्या जिल्ह्याचा उल्लेख जो केलाय की औरंगाबाद म्हणा किंवा परभणी म्हणा, ज्या ज्या ठिकाणी त्यांनी केला, सातारा म्हणा, तिथे त्यांनी त्या जिल्ह्याचा कायापालट करून दाखवलेला आहे. त्याच प्रमाणामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा नक्कीच कायापालट करतात. दौऱ्याच्या निमित्ताने युवकांना नेमकं काय आवाहन करणार? दौऱ्याच्या निमित्ताने आज मला वाटतं मोदी साहेबांनी युवक वर्गांनाच पुढे आणण्याचा प्रयत्न केलाय आणि शिंदे साहेब सुद्धा तेच करतायत, देवेंद्रजी फडणवीस साहेब सुद्धा तेच करतायत आणि आज येणाऱ्या उद्याच्या कार्यक्रमामध्ये सगळ्या युवकांना चांगल्यात चांगलं प्राधान्य देऊन त्यांना कुठेतरी नोकरी धंदा आणि व्यवसाय करण्यासंदर्भातच मार्गदर्शन करतील अशी आशा आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. We are at the customer outreach program of Bank of Maharashtra, and I am joining Mr. Ashish Pandey, who is the executive director at Bank of Maharashtra. Sir, first of all, I'd like to ask you, how do you feel coming back to Goa? Because last time when we spoke, we were in Goa. How does it feel to be in Goa, especially with all your customer base? And how has been the response? Overwhelming? Yeah, actually, it is a matter of pride and privilege for me to be in Goa, because last time also when I came, there was a parliamentary committee, and then I met some of the government officials and some of the customers. We had customer meet, not an outreach, and in very short span I again got an opportunity to be in Goa. First of all, let me tell you, Goa is an upcoming state, one of the wonderful, see, everybody knows, so the Goa charm is already there, not only in India but also in abroad. But now coming to the commercials, or maybe the retail part, or maybe the banking part, or maybe the economy of the Goa. So like if you take the cashew and so many industries are there, so I think that is going to reap so many benefits, and the government, state government is doing very well. So Bank of Maharashtra is having a very, very good support from the state government and also from the citizens of the Goa state. So what I say, we have 63 branches. हमारे यहाँ पे लगभग 63 ब्रांचेस हैं, लगभग 7,000 7,500 का हमारे यहाँ पे बिजनेस है, और हम यहाँ पे कोशिश कर रहे हैं कि हम अपने यहाँ पे बिजनेस को, जैसा पिछली बार भी मैंने बोला था कि शॉर्ट टर्म में हम इसको 10,000 करोड़ को हम यहाँ से क्रॉस करें, और लॉन्ग टर्म मतलब 2 से 2.5 साल में हम इसको 15,000 करोड़ को हम यहाँ से इस बिजनेस को क्रॉस करें. तो पिछली बार भी हमारी यहाँ पे जो बातें हुई थी कुछ कस्टमर से, तो उनके भी सैंक्शंस लगभग आज इस कस्टमर आउटरीच में हमने लगभग 75 करोड़ का रिटेल MSME रैम का सैंक्शन दिया है, जिसमें एजुकेशन लोन, होम लोन, ट्रैक्टर लोन और काफ़ी कुछ क्लस्टर स्कीम्स भी हैं, KCC भी है, और अपना जो एक है जहाँ पे फूड प्रोसेसिंग का है, जो कोकन फ्रूट्स है, आपने देखा होगा. तो एक जहाँ पे नारी शक्ति हम बोलते हैं भारत में, तो एक हमारे यहाँ कस्टमर हैं जो महिला हैं, और आज उनको सैंक्शन दिया गया यूनिट को, जो पूरी महिला की यूनिट है. तो हमको भी खुशी होती है कि एक राज्य के विकास में भी हम योगदान दें, आगे बढ़ें, और जब हमको इतना प्रेम है यहाँ की जनता का और सरकार का, दोनों का, और आप सभी लोगों का,
तो हमारी जिम्मेदारी बनती है कि हम कंधे से कंधा मिला के हम विकास में योगदान देते रहे. बँक म्हटलं म्हणजे सगळेच प्रॉडक्ट्स आहेत, त्यामुळे असं काही नाहीये. फक्त काय आहे की जे स्कीम्स आमच्याकडे जे लोक येतात त्यांना पर्टिक्युलर आम्ही सांगतो. जसं सर म्हणाले की वेरियस स्कीम्स आहेत, पण त्याचे थोडं कॅम्पेन्स व्हायला पाहिजे. नक्कीच आपण कैंपेन्स कंडक्ट करूं. अभी आज का कस्टमर आउटरीच जो प्रोग्राम था वो महाराष्ट्र रीजन, स्पेशली कोंकण रीजन और गोवा रीजन का था. मैंने एक बात आपके नोट की कि यू ऑब्वियसली यू आर प्रमोटिंग योर पैन स्कीम्स विच आर देयर पैन इंडिया, but you're also very specific to micro management, whether it is MSME as you mentioned or whether it is very the identity of Konkan or maybe Goa region. Is it a different strategy or is it has in past it has been paying off really well? Actually, very good question. Let me ask you, many analysts and many press people used to ask us that the bank is doing very well. As you know, there is a news from PTI and so many from press people after the comparison from all the industry players. So when they ask us, we always say that we handle the business very specifically. So though we have pan-India schemes and everything, but it is not like that. See, the purpose of this outreach which you asked in the first question is very clear, that what people want. So give what people want within the ambit of guidelines. So if my RBI guidelines and my banking guidelines and the society and everything permits that I should have this cluster scheme. So actually you see along with me Mr. Rajesh Singh ji is there, who is our GM MSME. He is specifically in this outreach program to understand that Goa state what sort of cluster scheme is required. So today he is very clear on 2-3 things. One is that we can have on the cashew side, maybe agriculture my GM is not there, but then he can communicate. And then on the fisheries, so we do have so many schemes. But specifically for the Goa we can have specific schemes, maybe say 3 or 4 or 5, wherein we can offer our customers very smooth sailing sort of a business, जो हमारी भारत सरकार भी बोलती है ease of doing business. So our actually strategy or maybe the thought process in Bank of Maharashtra is to inculcate ease of doing business with the customers and also within the staff members. So जो हमारी शाखाओं में काम होता है, हम उस काम को कितना सिंप्लीफाई करें या रोबोटिक प्रोसेस ऑटोमेशन पे लेके आए, तो जो काम उनके लायक नहीं है या रिपीटेटिव वर्क है which can be done by a bot. So like that what we are thinking through technology, simplifying the things using technology and digital, making the life and process simple for the staff members and similarly making the things business easy for the customers. मोबाइल बैंकिंग रिवैम्प हो गया है, कुछ हो गया है, बहुत कुछ हो गया है, पर फ्रेंड्स this is not even 1%. That much I am assured. अगले महीने यही आपको मोबाइल बैंकिंग में आप दवाई भी ऑनलाइन मंगा पाएंगे हमारे मोबाइल बैंकिंग से, डॉक्टर से कंसल्टेशन भी कर पाएंगे, पैथोलॉजी भी बुक कर पाएंगे, एरोप्लेन का टिकट भी मोबाइल से ही ले पाएंगे ऐप से, बस का भी टिकट ले पाएंगे, all the facilities, all the bill payments, and I am just taking time maximum till 20th June. All this will be able to be on mobile banking. You nicely said, what people want. I think I was attending this session as well, right from, an extra branch in one particular commercial area to maybe, pushing for other opportunities or maybe suggestions. These are the things which come in an outreach program. Now you are spearheading this under your leadership, and the fantastic thing with people is there was some amazing testimonials, and when people, your customers, speak for your brand, I think that is more than enough for a brand to achieve greater heights. How do you see this feedback? See, for any organization, the only barometer is customer satisfaction. If your customers are not satisfied, you will not remain for long. So that is the actually thing which we have imbibed, and that is why we are doing outreach program. Now you asked about very good thing about one suggestion came, some I think industrial area near Goa. Now actually we worked upon this. We are the I think only public sector bank right now who is opening 150 to 180 branches per year for last 2 years. This year also we are opening. So we are spending lot,
and that is actually one of I should say our fort area, or maybe a pillar, which is giving me minimum 10 to 15% of my incremental business. So I am in a position to defend my CASA at the rate of say 52 53%, because I am opening the new branches, which is opening with the say 10 to 15 crore on day one. So now the thing is that who can give you the best sort of means I would not say judgment, but then on ground reality, that is the customer. So it may be off guard, it may be on guard, it may be a balance, it may not be a balance, but the question is take it positively, put your team on the job, see the reality. If it works, put your entire effort in nurturing that, and we have done. Let me share with you one example is Bhilwara. In Bhilwara, we started a branch was only hardly 70 crores. It was not a foreign exchange branch. We made it when we came to know like this only. One customer told that, sir, we are sending all my people and documents to Jaipur. Then I asked, why Jaipur? Sir, there is no foreign exchange branch. Then we opened, posted a chief manager. That branch is now 500 crore. No NPA. So, yes. So now the thing is that if there is a good suggestion, why not to understand, do root cause, or maybe do the survey, or maybe find it out. And if it is fitting, straight away take a call and go ahead. Under your leadership, sir, I think the entire engine is on fire, and I think, you are on a speed track. I can also understand with respect to opening new branches, with respect to hiring new talent. You are on verge of taking some of your the biggest competitors who are there in maybe top 1, 2, or maybe 3. Where is Bank of Maharashtra heading? Just I want to understand is where is Bank of Maharashtra heading under your leadership? See, actually, it is leadership of our MD, Mr. A.S. Rajiv, and my senior AD, Mr. Vijay Kumar. But let me tell you, your 2 questions which you asked. One is you asked about maybe the leadership or something like, and the second, I think you asked about where it is heading. So I will put very clearly 2 things that actually we are not doing anything. Very simple. This is the team which is doing. I am only a servant with my team as a team member. So I am just supporting what my team wants from the bank and maybe from the board. So we are a link between everybody, and we are trying to upgrade technology, bring digital, make things ease of doing business, help our staff members, motivate them, keep them. If we are making profits, actually we are sharing. You may be surprised to know. So we are one of the bank, means very forward in that, where we are sharing so many things with our staff members, even like on the money things, on incentive or maybe PLI and other things. That is one part. Second part, we don't take competition with any of the stalwarts. We are very small bank. So like say 4.10 crore. What are your aspirations? So what we say, we do not give any guidance. We do not, take competition with anybody. So we take everybody as an elder brother. But what we take inside, how we can improve each day. Our competition is with only ourselves. So what our team is doing, we are trying to compete within ourselves, how we have functioned yesterday, how we can function today, how we can function tomorrow. Suppose in many of the parameters bank is doing good. Can we add one more where we are second industry next time? Or where we are doing, can we improve further better? So actually the whole philosophy in the bank and the leadership of my MD, Mr. Rajiv, is that the entire team thinks how we can improve upon. And improve from where? From the feedback from our customers and staff members. Bank of Maharashtra, एक बैंक एक परिवार, अतिशय सुंदर बँकेचं आमचं नातं आहे. You're investing heavily in terms of technology. You also mentioned that with respect to the mobile app, you want to kind of upgrade, and as you mentioned, ease of doing business is where you want to give all your customers convenience to work on. How important is technology, and how have you maybe kind of be different to other peers of yours? Okay, I think there are some of the things which are already in my website, which are concluded, and also where press releases are there. Certainly I can be in a position to divulge.
Bank of Maharashtra is harping only on clarity of one, ease of doing business. There are three pillars on which the Bank of Maharashtra is working. First is digital journeys, which is customer oriented, which is helping my staff on ease. Second is the digital operations. Why digital operations? Now, if you are doing manually, how you can convert it into digitally or technologically. The third is digital compliance. The only bank today which is trying very, very hard on converting, compliance in the on journey. So what we are actually saying is, like robotic process automation. Our board has approved 62. From January we started implementation. Already 10 we have implemented, and which is very critical process we have done. Next 1 year probably you will see more than, I think, 60 is be implemented. All the reconciliation we are putting on the board. So not only T+1, we are thinking within a day 4 to 6 time reconciliation happening, because now cyber frauds are coming huge. So the concern of the bank is, if you are reconciling all your transaction within the same day 2 to 3 times, you will be in a position to check all these frauds which are happening. So that is on one part. Another is that we want minimum 20, 25, 30 actual journeys for the customer on asset, liability and service. Also in the third party. So we have already launched with MCHI, that is Sigma Manipal. हम हेल्थ इंश्योरेंस को व्हाट्सएप पे 3 मिनट्स में पॉलिसी हमारा कस्टमर ले सकता है विदाउट मैनुअल इंटरवेंशन ऑफ ब्रांच, नोबडी. सिमिलरली हमने फ्यूचर जनरली के साथ में हमने जनरल इंश्योरेंस में 3 अभी लॉन्च की है. सो व्हाट वी आर नाउ थिंकिंग कि how we can make a bouquet of services, because there are 2 type of people in society now. One is who wants phygital service. थोड़ा टेक्नोलॉजी भी चाहिए लेकिन ज्यादा फिजिकल चाहिए. उनको खुशी होती है हमारे ब्रांच में आके बात करके सर्विस लेने में. एक होते हैं जो ब्रांच में नहीं आना चाहते, नेक्स्ट जेन. सो दे वांट टू डू एवरीथिंग ऑन द palm top. Everything they want, everything loan and should have. So we are coming with the STP journeys. So we are thinking to have a digital bank within the bank. So this is our aspiration. Okay, I think Bank of Maharashtra is on a roller coaster ride. As you rightly said, you have to just put the best of you the next day and kind of improve on every single day. And that is what Bank of Maharashtra is doing. And it is a fantastic experience to be part of today's outreach program and learn from you, and more importantly, learn from your customers who speak larger than life for you. Pleasure it was, sir. My best wishes to you and your entire team to achieve what you want to. Thank you. Pleasure. See ya. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. माझ्याबरोबर पोलीस स्टेशनला चला, ज्याला कोणाला डाऊट आहे. आणि त्यावेळेस आमचा डाऊट नाही, तिथे बिचारे मुलं आहेत. आमचा विषय काय होता, त्या बिचाराला काहीतरी भेटायला पाहिजे.
याला 2 वर्ष झाली. एक लक्षात घ्या, पोरगा रस्ता क्रॉस करत असताना गेला. परिस्थिती काय माहिती आता मारला ना, आता त्यांचा मुलगा शाळेत आहे, त्याचा शिक्षणाचा खर्च कोण करणार? काय करावं? तारीख द्या. मला माहिती आहे पावसाच्या अगोदर आहे, पावसाच्या अगोदर पाहिजे. पावसाच्या अगोदर नाही. 1 वर्ष थांबलो आम्ही. 1 वर्ष गेल्या वर्षी तुम्ही पत्र दिलंय आम्हाला. तुम्ही आता सांगताय ना, ते गेल्या वर्षीचं पत्र आहे. अरे यार काय घेतलं फोटोच काढते. तुम्ही घेताय आता साहेब ते ओरं सोडलं म्हणे साहेब. एकाचा नाही अनेक जणांचे स्थानिक युवक जे आहेत आमचे मृत्यू पडलेले आहेत. या झारापत्रादी हायवे चालवून जवळजवळ 10 वर्ष उलटली. या हायवेचं काम करत असताना जेईने ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे, इंजिनियरने ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे, माझ्या मते ते कुठंच इंजिनियर होता असं दिसत नाही आहे. पूर्णतः काम कुठेही सर्व्हिस रोड नाही, कुठेही एखाद्या सर्व्हिस रोड आहे किंवा डिवायडर आहे, डायव्हर्शन आहे, त्याला योग्य मार्ग दाखवलेला नाही. अशा तऱ्हेचं रस्ता करायचा म्हणून केलेला आहे. म्हणजे एखाद्या गावठी माणसाने येऊन तिथं रस्ता करावा अशा पद्धतीने केलेला आहे. स्थानिक लोकांना डोळ्यासमोर ठेवून नियोजनबद्ध काम केलं पाहिजे होतं रस्त्याचं, पण ते कुठं झालेलं दिसत नाही. आणि त्याच्यामुळे आमच्या प्रथमचा मागण्या होत्या की सर्व रस्त्याला म्हणजे नेमळे, मळगाव आणि वेती या तिन्ही गावाला सर्व्हिस रोड पूर्ण मिळावा, जेणेकरून स्थानिक ग्रामस्थांना प्रत्येक वेळी हायवेवर यायची गरज नाही, राष्ट्रीय महामार्गावर यायची गरज नाही. ही एक प्रथम मागणी होती. दुसरी गोष्ट अशी होती की ज्या ज्या ठिकाणी सर्कल आहेत त्या त्या ठिकाणी सिग्नल बसवले जावेत. दुसरी गोष्ट, सिग्नल बसवत असताना तिथे जर गतिरोधकची गरज असेल, रिफ्लेक्टरची गरज असेल तर तिथे लावले जावेत. कारण काय होतं, गाड्या बरेच वेळा भरधाव वेगाने येतात आणि अनेक आमचे शेतकरी असतील ते रस्ता क्रॉस करतात, अनेक शाळेतल्या मुलं आहेत ती सुद्धा रस्ता क्रॉस करतात आणि त्यामुळे अपघात होण्याचे चान्सेस हे भरपूर आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी ॲम्ब्युलन्स जर अपघात एखादा झाला तरी ॲम्ब्युलन्स यायला तासनतास लागतो. त्यामुळे झारापत्रादेवी हायवेसाठी खास करून ॲम्ब्युलन्स ही मळगाव गावात ठेवण्यात यावी. तसंच तिथे मळगाव गावात पोलीस चौकीसुद्धा ठेवण्यात यावी. कारण अपघात झाल्यानंतर पोलीस जवळजवळ 1 तासाने अपघातस्थळी येतात. त्याच्यामुळे अनेक अडचणींना स्थानिकांना सामोरं जावं लागतं.
स्थानिक ठिकाणी अपघात झाल्यानंतर, राष्ट्रीय महामार्गावर अपघात झाल्यानंतर स्थानिक लोक शेवटी माणुसकीच्या दृष्टिकोनातून त्यांना मदत करायला जातात आणि त्या मदतीतून शेवटी स्थानिक लोकांना ह्या गोष्टी सगळ्यांना फेस करावं लागतात आणि त्याच्यामुळे आज कुठेतरी प्रशासनाला पहिला दणका देण्याचं काम या आंदोलनाच्या निमित्ताने केलं होतं। आमच्या काही मागण्या जसे सर्व्हिस रोड इथे होते, गेल्या वर्षी पाईपलाईनचं काम करत असताना सर्व्हिस रोड खोदले गेले, परंतु आजपर्यंत डांबरीकरण झालं नाही। हे सर्व्हिस रोड आज 8 दिवसात आपण पूर्ण करून देतो असं प्राथमिक आम्हाला आश्वासन देण्यात आलं। तसंच दुसरं आश्वासन अशा प्रकारचं आहे की उद्या एक्झिक्युटिव्ह जाधव साहेब एक निंबळे ग्रामपंचायतला भेट देत आहेत, तिथं स्थानिक लोकांच्या सर्वांच्या मागण्या ज्या आहेत त्या जाणून घेणार आहेत आणि नक्कीच ते भविष्यात त्या उपाययोजना करतील, आमच्या मागण्या मान्य करतील अशा तऱ्हेची आम्हाला ग्वाही दिलेली आहे। म्हणून आम्ही इथं आंदोलन पूर्णतः स्थगित केले आहे। हायवे प्राधिकरणाकडून जे सर्व्हिस रोड होते ते मी सांगितलं तसं गॅस पाईपलाईनचं काम करत असताना खोदाई झाली होती आणि तसेच अजून रस्ते आहेत, ते खड्डे पडलेले आहेत, तिथून जाऊ शकत नाही। आज ते रस्ते 8 दिवसात पूर्ण करून देतो म्हणून सांगितलेले आहे आणि अनेक ठिकाणी जिथं रिफ्लेक्टर किंवा डायव्हर्शन आहे त्या ठिकाणी रिफ्लेक्टर लावून गतिरोधक टाकून ते करण्यात येतील असं आश्वासन देण्यात आलं। तसंच जाधव साहेब स्वतः उद्या ग्रामपंचायतला भेट देत आहेत, हे आश्वासन पूर्णच आहे, म्हणजे आम्हाला पुरेसं आहे आणि त्याच्यामुळे नक्कीच एक्झिक्युटिव्ह साहेब येत आहेत, नक्कीच पुढची आश्वासन आमची पूर्ण होतील असं आम्हाला ग्वाही वाटते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल। उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। विद्युत वाहिन्यांवर येणारी झाडं कणकवलीचे नगरसेवक अभित नाईक यांनी स्वखर्चातून साफ करून घेतली आहे, त्यामुळे झाडं पडून पावसाळ्यात खंडित होणाऱ्या विद्युत पुरवठा याची समस्या थांबणार आहे। कणकवली शहरातील शिवाजीनगर इथं जळकेवाडीकडे जाणाऱ्या रस्त्यावर नेहमी विद्युत तारांवर झाड पडून वीज पुरवठा खंडित व्हायचा आणि नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागायचा। त्यामुळे स्वतः माजी नगरसेवक नाईक यांनी स्थानिकांना विश्वासात घेऊन झाडं स्वखर्चानं तोडून घेतली आहेत। त्यामुळे स्थानिक नागरिकांनी यावेळी नाईक यांचे आभार मानलेत आणि नागरिकांच्या सेवेसाठी आपण नगरसेवक असलो नसलो तरी नेहमी उपस्थित राहणार असल्याचं सांगितलंय। यावेळी ग्रामस्थ बैराम आडेलकर, मिलिंद वालावलकर, नितीन नाईक, दिवाकर मुरकर, महेंद्र मुरकर, नंदकिशोर गुरसाळे, सत्यविजय चिंदरकर, संजय कांबळी उपस्थित होते। माजी नगरसेवक अभित नाईक यांनी या ठिकाणी पावसाळ्यापूर्वी नियोजन म्हणून या ठिकाणी जी झाडांच्या फांद्यामध्ये येऊन लाईट जाते त्याचं आताच नियोजन करून काम फांद्या तोडण्याचं काम आताच सुरू चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि लोकांना सुद्धा चांगल्या प्रकारचं सहकार्य आहे। त्याच्यामुळे फांद्या आणि ज्यांच्या झाडं आहेत ते सुद्धा पालक आपण स्वतः या ठिकाणी ह्या फांद्या तोडवा असे त्यांना सहकार्य करतायत। त्या ठिकाणी सुद्धा याच्यापूर्वी त्यांनी स्ट्रीट लाईटचं काम सुद्धा चांगल्या प्रकारे केलेलं आहे। म्हणजे प्रत्येक कामं तुम्ही सांगा, सरकार तुमच्या दारी, त्याप्रमाणे स्वतः आमच्या घरी येऊन हे काम करायचं आहे आणि काय काम असले तर सांगा असं ते सांगत असतात। तर त्याने ह्याच्यापुढे सुद्धा आपण असं सहकार्य केल्यानंतर जी उर्वरित कामं आहेत ती हे चांगल्या प्रकारे पार पडते। धन्यवाद। अभित नाईक हे माजी नगरसेवक आहेत आणि नुसते नगरसेवक नाही ते तर शिवाजीनगरमधले लोकप्रिय नगरसेवक आहेत आणि हे सगळं मान्सूनपूर्व सगळी डागडुजी ते स्वतःच्या खर्चातून करतायत आणि गेली 20 वर्षामध्ये या भागामध्ये कोणी लक्ष दिलं नव्हता। ते स्वतः जातीनिशी ते येऊन अतिशय तळमळीने आणि सर्व लोक त्या समवेत लोक आहेत, तो एकटा करत नाहीये, लोक त्या समवेत सगळे आहेत आणि त्याला सगळ्या लोकांची साथ आहे आणि एक चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी ते करतायत। तरी कित्येक वर्ष हा भाग असा राहिला होता, परंतु नगरसेवक नसताना सुद्धा एक धडाडीचा कार्यकर्ता, इथलं एक नेतृत्व, कणकवलीचं संपूर्ण आहेच तो, पण शिवाजीनगरचा लाडका नगरसेवक म्हणून तिथे त्याची गणना केली जाते आणि म्हणून हा पावसाच्या पूर्वसंध्येला मान्सून पूर्व भागामध्ये या ठिकाणी अभित नाईक हे स्वतः जातीनिशी लक्ष घालून या ठिकाणी सगळं आढावा घेत आहेत, काम करतायत, पाठपुरावा करतायत आणि बघा या ठिकाणी सगळे लोक उभे आहेत, ग्रामस्थ उभे आहेत, लोक बघतायत, लोक स्वतः सौक्ष या ठिकाणी येत आहेत, सहकार्य करतायत आणि आम्हाला खूप बरं वाटतं, धन्यवाद वाटतं आणि एक चांगला नगरसेवक मला वाटतं पुढील काही वर्षात तो नगराध्यक्ष पण होईल। या ठिकाणी काम ते चांगलं काम करतोय आणि हे काम स्वतःच्या फंडातून करतोय, कोणाची वाट बघत नाही तो, हे त्यातलं वैशिष्ट्य आहे
आणि सगळ्या लोकांनाच बरोबर करून काम करतोय, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. गेली 5 वर्षापूर्वी मी इथे निवडून आलो. जळकेवाडी, शिवाजीनगर, परबवाडी हा माझा प्रभाग आहे. गेल्या 5 वर्षात मी एकच काम केलं की माणसं जपण्याचं काम केलेलं आहे. आणि माणसं जपताना त्यांच्या ज्या काय अडीअडचणी, मूलभूत सुविधा आहेत त्याकडे जास्तीचं लक्ष देऊन त्यांना पूर्णपणे सोयीसुविधा पुरवण्याचं प्रयत्न मी केलेले आहेत. त्याचप्रमाणे निवडून आल्यानंतर बरीच कामं, शिवाजीनगरचा रस्ता असू दे, जळकेवाडीतला रस्ता असू दे, शाळा नंबर 5 असू दे, त्याच्यानंतर परबवाडीतली काही कामं असू दे, त्यानंतर स्ट्रीट लाईट असू दे किंवा इतर वैयक्तिक लोकांची कामं ही जातीनिशी मी करून घेतलेली आहेत. आणि आमचा कार्यकाल संपला म्हणून माझं सामाजिक कार्य हे काय संपणार नाही नसून माझं अविरत कार्य राहणार आहे. नगरसेवक झालो म्हणूनच काम केलं असं नसून गेल्या 20 वर्षात लोकांशी मी निगडीत राहून लोकांची मी कामं केलेली आहेत. आणि ह्यावेळी 5 वर्ष लोकांनी मला संधी दिली आपली सेवा करण्याची. त्या पद्धतीने लोकांचा सेवक म्हणून मी काम केलेलं आहे. आणि ते सेवा करताना माझे मित्र नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी मला वेळोवेळी प्रत्येक सहकार्य केलं. निधीच्या बाबतीत म्हणा किंवा इतर कुठचीही कामं मंजूर करण्याबाबतीत एक मित्र म्हणून म्हणा किंवा एक गावचा प्रथम नागरिक म्हणून समीर नलावडे यांनी मला पूर्ण सहकार्य केलेलं आहे. आणि आमच्या ह्या सर्वांच्या माध्यमातून ही कामं मी केलेली आहेत. स्ट्रीट लाईट गेल्या 20 वर्षात ह्या जळकेवाडी रोडला नव्हती. आज या रस्त्यावरून शिवाजीनगरच्या रोडवरून कुठलीही महिला रात्री 12 वाजता सुद्धा एकटी जाऊ शकते असं वातावरण आपण निर्माण केलेलं आहे. आणि प्रामुख्याने ह्या शिवाजीनगर ह्या भागातली जळकेवाडी, परबवाडी ह्या भागातल्या लोकांना एक विश्वास निर्माण झाला आहे की माझ्याकडून अपेक्षा निर्माण झाल्यात की हा एक काम करू शकतो. मी त्यांना पूर्ण न्याय देण्याचा प्रयत्न करतो. त्याचंच एक प्रतीक म्हणून गेली 20 वर्ष ही जळकेवाडीतली झाडं होती, प्रत्येकाच्या मालकीची झाडं आहेत. त्या मालकीच्या झाडांमध्ये कोण हात लावणार हा एक मोठा प्रश्न होता. कोणतरी नाराज होतील, कोणतरी काय म्हणेल. पण गेली 20 वर्ष हा लाईट दर पावसाळ्यात कमीत कमी 20 ते 50-25 वेळा गेली तर पूर्ण शहराची लाईट बंद व्हायची. म्हणून मी या स्थानिक आडेलकर गुरुजी असतील, मुरकर रावसाहेब असतील, मुरकर सर असतील, गुरसळे असतील किंवा इथले जमीन मालक आमचे मित्र मिलिंद केळुसकर, मिलिंद वालोलकर, त्याच्यानंतर नितीन नाईक, या सर्वांना मी विश्वासात घेऊन त्यांना एकच संकल्पना सांगितली की हे आपण केलं तर आपण कायम बिनधास्तपणे रात्री झोपू शकतो. हे सर्वांना माहीत आहे. ह्या भूमिकेतून ह्या सर्वांनी मला एकमताने निर्णय दिला की तू अभित कामाला लाग, आम्ही तुझ्या सोबत आहोत. त्याचंच एक उदाहरण म्हणून आज ह्या शिवाजीनगरमधली सर्व मान्सूनपूर्व झाडी तोडून फांद्या तोडून एक ह्या लोकांना एक विश्वास दिलेला आहे की येणाऱ्या पावसाच्या दिवसात लाईट पूर्ववत कशी राहील ह्याचा एक मी प्रयत्न केलेला आहे. ह्या लोकांनी मला गेल्या 5 वर्षात उत्तम प्रतीचं सहकार्य केलेलं आहे. मी कोणालाही नाराज केलेलं नाही आहे. आणि असंच सहकार्य ह्या लोकांचं भविष्यातल्या काळात राहो. मी नगरसेवक असो किंवा नसो, मी ह्यांच्या अडीअडचणींना ह्याच्या आधी सुद्धा आलो, ह्याच्या पुढे सुद्धा धावून जाणार ही मी ख्याती देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. जागतिक पर्यावरण दिनाच्या औचित्यानं नेहरू युवा केंद्र सिंधुदुर्ग आणि वेताळ प्रतिष्ठान सिंधुदुर्ग, तुळस तसेच वन परिमंडळ मठ वेंगुर्ला यांनी तुळस घाटी परिसरात स्वच्छता उपक्रमाचं आयोजन केलं होतं. गेली काही वर्ष तुळस घाटी परिसरात अज्ञातांकडून मोठ्या प्रमाणात कचरा फेकला जातोय. यामुळे वेंगुर्ला ते तुळस मुख्य रस्त्यादरम्यान असलेल्या निर्मनुष्य वस्तीच्या परिसरात कचऱ्याचं प्रमाण वाढलं होतं. डोंगर आणि हिरवळ भाग असल्यानं गावातून या भागात मॉर्निंग वॉकसाठी येणारी माणसं, पाळीव जनावरं, प्रवासी यांना काचा आणि कचऱ्याच्या दुर्गंधीमुळे आरोग्याच्या दृष्टीनं धोका निर्माण होत होता. याकडे गांभीर्यानं लक्ष देत वेताळ प्रतिष्ठानच्या माध्यमातून श्रमदान करत कार्यकर्त्यांनी तुळस घाटी परिसर स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला.
वेताळ प्रतिष्ठान आपल्या सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा आणि शैक्षणिक उपक्रमातून सामाजिक बांधिलकी जपत असते. स्वच्छता विषयक अनेक उपक्रम राबवत असते. याच उपक्रमाचा एक भाग आणि सामाजिक बांधिलकी जपत वेताळ प्रतिष्ठानच्या वतीनं नेहरू युवा केंद्र सिंधुदुर्ग आणि वन परिमंडळ मठच्या सहकार्यानं तुळस घाटीचा सुमारे 4 किलोमीटरचा परिसर स्वच्छ करण्यासाठी आपला सक्रिय प्रयत्न केला. यावेळी स्वच्छतेदरम्यान घरगुती कचरा, प्लास्टिकच्या टाकाऊ वस्तू, जुने कपडे, इलेक्ट्रॉनिक टाकाऊ साहित्य, सॅनिटरी पॅड, लहान मुलांचे डायपर, दारूच्या बाटल्या, कीटकनाशकांच्या बाटल्या, पाकिट, प्लास्टिकच्या बाटल्या मोठ्या प्रमाणात आढळून आल्या. अशा प्रकारचा कचरा उचलून तो वर्गीकरण करण्यात आलं. सदर कचरा नगर परिषद वेंगुर्ला यांनी नेत विशेष सहकार्य केलं. तुळस घाटी इथं ग्रामपंचायत तर्फे स्वच्छता फलक लावून सुद्धा बेजबाबदारपणे कचरा फेकण्याची कामं अज्ञातांकडून सातत्यानं होत असल्यानं प्रतिष्ठान आणि नागरिकांकडून तीव्र नाराजी व्यक्त होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या सावंतवाडीत येत आहेत. सावंतवाडीकरांतर्फे त्यांचा नागरी सत्कार केला जाणार आहे, तर विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर जोरदार तयारी सुरू असून शिंदेंच्या स्वागताला सावंतवाडी सज्ज झाली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या सावंतवाडी शहरामध्ये येतात. सावंतवाडी शहरात पहिल्यांदाच मुख्यमंत्री झाल्यानंतर ते येणार आहेत. नुकतंच 30 जूनला या सरकारला, शिंदे फडणवीस सरकारला 1 वर्ष पूर्ण होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे सावंतवाडीत येणार असल्यानं सावंतवाडी सज्ज होते त्यांच्या स्वागतासाठी. समोरच आपण पाहतोय तर अगदी जी कोट्यावधीची भूमिपूजन आहेत किंवा शुभारंभ आहे तो उद्या होणार आहे. त्याची जय्यत तयारी जी आहे ती या ठिकाणी सुरू आहे. आपल्या सावंतवाडीच्या या परिसरामध्ये, बाजारपेठेच्या परिसरामध्ये उद्या हा सोहळा होणार आहे आणि त्याच्यासाठी हे व्यासपीठ सज्ज झालेलं आहे. याच ठिकाणी उद्या एकनाथ शिंदे यांचा नागरी सत्कार सावंतवाडीकरांच्या वतीनं होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर अगदी सगळं प्रशासन असतील, सगळे अधिकारी असतील, पोलीस असतील, हे दक्ष झालेले पाहायला मिळतात. मोठं असं सभागृह, मोठा मंडप या ठिकाणी घालण्यात आलेला आणि लोकांची सोय या ठिकाणी करावी याच्यासाठी ही उपाययोजना केली असून समोरच दिसणारं सावंतवाडी नगर परिषदेचं संत गाडगेबाबा महाराज भाजी मंडई आहे, याचं नूतनीकरण होणार आहे आणि त्याचं भूमिपूजन उद्या एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना असेल, रमाकांत आचरेकर जे सचिन तेंडुलकर यांचे गुरु होते त्यांच्या नावानं सुरू होणारं ड्रेसिंग रूम आणि जे क्रीडा क्षेत्रातल्या अन्य गोष्टी आहेत त्यासह अनेक दोडामार्गमधलं रुग्णालय असेल, अशा विविध विकास कामांचा शुभारंभ आहे तो एकनाथ शिंदे यांच्या हस्ते उद्या होणार आहे. अनेक नेते मंडळीसुद्धा यावेळी उपस्थित राहणार आहे. स्वतः केंद्रीय मंत्री नारायण राणे असतील, त्याचबरोबर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर असतील, पालकमंत्री रवींद्र चव्हाण असतील, अगदी आमदार नितेश राणे असतील, भाजपचे जिल्हाध्यक्ष राजन दिली असतील, निलेश राणे असतील, यासह अन्य उदय सामंत माजी पालकमंत्री आणि विद्यमान मंत्री इथले आपल्या कोकणातली सगळी नेते मंडळी आहेत ती या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हे समारंभ आहेत, हे शुभारंभ आहेत या ठिकाणी होणार आहेत आणि सावंतवाडीकरांकडनं एकनाथ शिंदे यांचे ऋण व्यक्त केले जाणार आहेत. जो कोट्यावधीचा निधी त्यांनी सावंतवाडीच्या शहराच्या विकासासाठी दिला, विकास कामांसाठी दिला, त्याची कृतज्ञता व्यक्त करत सावंतवाडीकरांच्या वतीनं त्यांचा नागरी सत्कार देखील या ठिकाणी केला जाणार आहे. एकनाथ शिंदे यांच्या स्वागतासाठी पूर्णपणे सावंतवाडी सज्ज झालेली पाहायला मिळते. भाजी मंडईच्या परिसरातले जे इथले व्यापारी होते, उद्या बाजाराचा दिवस असताना सुद्धा एक दिवस त्यांची दुसरीकडे सोय केलेली आहे आणि त्या ठिकाणी अशा पद्धतीनं सभागृह उभारण्यात आलेलं आहे. एकनाथ शिंदे उद्या याच ठिकाणी येणार असल्यामुळं इथले जे रस्ते आहेत ते सुद्धा ब्लॉक करण्यात येणार आहेत. बॉम्ब स्क्वॉडचं पथक आहे त्यांच्याकडनं सुद्धा इथल्या प्रत्येक दुकानामध्ये तपासणी करण्यात आलेली आहे. तिथे प्रत्येक गोष्टीचा आढावा हा प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, पोलिसांच्या माध्यमातून घेतला गेला आहे. नुकतेच जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी असतील,
आपले CEO प्रजित नायर असतील, हे सुद्धा इथे जातीनिशी उपस्थित होते. त्यांनी संपूर्ण या नियोजनाचा आढावा या ठिकाणी घेतलेला. एकंदरीत सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे ते आता एकनाथ शिंदे यांच्या उद्याच्या आगमनाकडे. अगदी मळगावपासून सावंतवाडीपर्यंत संपूर्ण परिसरात बॅनरबाजी ही दीपक केसरकर आणि भाजपचे राजन तेली यांच्याकडनं करण्यात आली आहे. शुभेच्छांचे बॅनर मोठमोठ्या होर्डिंग शहरात लावण्यात आलेले आणि एकनाथ शिंदे उद्या सावंतवाडीत येणार असल्यानं संपूर्ण सावंतवाडीमध्येही उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतं. एकनाथ शिंदे उद्या काय बोलणार, सावंतवाडीकरांसाठी काय देणार, सावंतवाडीकरांच्या ज्या अपेक्षा मुख्यमंत्र्यांकडनं आहेत त्यातल्या कोणत्या अपेक्षा मुख्यमंत्री उद्या पूर्ण करतात हे उद्या स्पष्ट होणार आहे. विनायक गावस, कोकणसाद लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे, SSPM कॅन्सर सेंटर. नमस्कार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उद्या सावंतवाडी शहरामध्ये येणार आहेत आणि सावंतवाडीमध्ये विविध विकास कामांची भूमिपूजन त्यांच्या हस्ते होणार आहे. समोरच तुम्ही पाहत असाल तर त्याची जय्यत तयारीसुद्धा सुरू आहे. गाडगेबाबा मंडई असेल किंवा आपला दवाखाना असेल, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, विविध विकास कामांची, कोट्यावधीच्या विकास कामांची भूमिपूजन उद्या आणि शुभारंभ हे होणार आहेत. परंतु बॅरिस्टर नाथ पै, ज्या सावंतवाडीकरांची सांस्कृतिक चळवळ जिथे जिवंत राहते, सांस्कृतिक विविध नाटकं असतील, संगीत नाटकं असतील, प्रायोगिक तत्वावरची नाटकं असतील, सावंतवाडीकरांना करमणुकीची असणारी साधनं ज्या ठिकाणी होत होती ते नाथ पै गेली 2 ते आता 2.5 वर्ष होतील ते वापरात नाही आहे, ते बंद आहे. एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या नाट्यगृहाचं, बॅरिस्टर नाथ पै या हॉलचं शुभारंभ होईल अशी एक अपेक्षा होती आणि तशा बातम्या पण होत्या. मात्र प्रत्यक्षात इथली वस्तुस्थिती काय ही आपण आता जाणून घेणार आहोत. आपण बॅरिस्टर नाथ पै या सभागृहाच्या ठिकाणीच आहोत. सावंतवाडी नगर परिषदेचं बॅरिस्टर नाथ पै सभागृह आहे. माजी नगराध्यक्ष संजू परब हे नगराध्यक्ष असताना स्वतः अरविंदजी चव्हाण यांच्या उपस्थितीत या ठिकाणी भूमिपूजन झालं होतं. त्यावेळीची ही पाटी 30 डिसेंबर 2020ची पाटी आपल्याला पाहायला मिळते. अनेक नेते मंडळी आहेत, त्यांचेही फोटो आपल्याला दिसत आहेत. शरद पवार असतील, आपले बॅरिस्टर नाथ पै असतील, इंदिरा गांधी असतील आणि मधु दंडवते असतील, या सगळ्यांचेच फोटोसुद्धा इथे आहेत. नाथ पै गेले 2 वर्ष सावंतवाडीकरांना पाहायला मिळत नव्हता. हाच नाथ पै सभागृह आहे आणि इथे अजूनही काम सुरू असताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. एक सांस्कृतिक चळवळ सावंतवाडीला मोठी आहे. दिनकरराव धारणकर यांच्यासारखे अनेक नाट्यकर्मी सावंतवाडीत होऊन गेले. त्यांनी ही सांस्कृतिक चळवळ गेली अनेक वर्ष जपली. मध्यंतरीच्या काळात सुद्धा अनेक संगीत नाटकं, व्यावसायिक नाटकं ही सावंतवाडीत होत होती. मात्र गेल्या 2 वर्षापूर्वी ज्यावेळी याचं नूतनीकरण करण्याचा विषय आला, जेव्हा स्वतः नगराध्यक्ष संजू परब होते, त्यावेळी या कामाचा शुभारंभ झाला होता आणि त्याच दरम्यान तौक्ते वादळ हे आपल्या जिल्ह्यात आलं होतं आणि या वादळामध्ये बॅरिस्टर नाथ पै पूर्णपणे जे त्याचं सिलिंग होतं ते कोसळलं होतं आणि मोठं नुकसान हे नाथ पै सभागृहाचं झालं होतं. आज 2 ते 2.5 वर्ष आता होतील, अजूनही धीम्या गतीनं काम सुरू आहे. आपण पाहतो म्हणजे कासवाला सुद्धा जी गती आहे त्याच्याही पेक्षा धीम्या गतीनं काम सुसज्ज आहे, चांगलं आहे, चांगल्या पद्धतीचं आहे. पण जवळजवळ 2 वर्ष याच्यामुळे सावंतवाडीच्या सांस्कृतिक चळवळीला ब्रेक लागला आहे. सावंतवाडीकरांना सांस्कृतिक कार्यक्रमांपासनं, सांस्कृतिक चळवळीपासनं वंचित राहावं लागलं आहे. फक्त नाटकच नाही तर या ठिकाणी अनेक शालेय उपक्रमसुद्धा राबवले जातात, अनेक बैठका, राजकीय सभासुद्धा या ठिकाणी होतात. त्याचबरोबर अनेक विविध समूह गायन असेल किंवा गायनाच्या असतील, अशा विविध संगीत क्षेत्र असेल किंवा
सर्वच क्षेत्रामध्ये अनेक व्याख्यानंसुद्धा या ठिकाणी झाली. तर या सगळ्यालाच कुठेतरी मोठा ब्रेक लागलेला दिसतोय आणि याला नेमका आता जबाबदार कोण हेच समजत नाही. अनारसे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सावंतवाडीत येणार असल्यानं उद्या त्यांच्या उपस्थितीत या सभागृहाचा शुभारंभ झाला असता, त्यांच्या हस्ते लोकार्पण या सभागृहाचं केलं असतं तर नक्कीच सावंतवाडीकरांच्या ते हिताचं ठरलं असतं. सावंतवाडीच्या सांस्कृतिक चळवळीला कुठेतरी बळ मिळालं असतं, जी गेले 2-2.5 वर्ष कुठेतरी वंचित राहावं लागतंय. सभागृह नसल्यामुळे नाटकांना सावंतवाडीकर वंचित राहतात. एवढंच नाही तर इथलं जर आपण प्रकार मध्यंतरी पाहिला भरत जाधव यांचा रत्नागिरीमधला, तसाच काहीसा प्रकार इथलाही आहे. इथेही त्या पद्धतीच्या सुविधा नाही आहेत. आता नव्यानं ज्यावेळी ह्याचं नूतनीकरण होतंय त्यावेळी पूर्णपणे वातानुकूलित हा सभागृह केला जातोय. पूर्णपणे इथे येणाऱ्या कलाकारांना चांगली सोय मिळावी, चांगली सेवा द्यावी याच्यासाठीही प्रयत्न केले जात आहेत. पण 2 वर्ष त्याच्यासाठी गेली असल्यामुळं याला नेमका आता जबाबदार कोण हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो. आणि अगदी लग्न समारंभ सुद्धा या हॉलमध्ये झाले, त्यामुळे हा एक प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय. आणि अजून किती दिवस या कामाला लागतील आणि सावंतवाडीकर पुन्हा एकदा अगदी जी व्यावसायिक नाटकं असतील, संगीत नाटकं असतील, ती पुन्हा एकदा बॅरिस्टर नाथ पैच्या या हॉलमध्ये येऊन केव्हा पाहतील हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतो. आणि ही तारीख नेमकी कधी पुन्हा एकदा सावंतवाडीकरांना तो क्षण त्यावेळीच्या जो काही आनंद आहे तो अनुभवता येईल हा एक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे येत असताना त्यांच्या उपस्थितीत त्यांच्या हस्ते बॅरिस्टर नाथपै सभागृह हे लोकांच्या सेवेत आलं असतं तर आणखीन चांगली गोष्ट ही सावंतवाडीकरांसाठी झाली असती. विनायक गावस, कोकणसाद लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. सावंतवाडीला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे आणि या ऐतिहासिक शहरामध्ये अनेक आध्यात्मिक, धार्मिक अशी देवळं आहेत किंवा असा वारसा लाभलेला आहे, असा इतिहास सुद्धा आहे. यामध्ये प्रामुख्यानं मी ज्या ठिकाणी आहे ते आत्मेश्वर तळीचं ठिकाण आहे. समोरच आत्मेश्वर मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. 2 शिवलिंग असणारं हे आत्मेश्वर मंदिर या ठिकाणी आहे. प्राणेश्वर आणि आत्मेश्वर अशी 2 शिवलिंग या ठिकाणी स्थापन केलेली आहेत. आणि त्यासमोरच असणारी ही आत्मेश्वर तळी, या आत्मेश्वर तळीनं अगदी तळ गाठलेला दिसतोय पाण्याच्या पातळीनं. या तळीबद्दल जर सांगायचं झालं तर साधारणतः 18व्या शतकात तिसरे खेम सावंत अर्थात राजश्री महाराज यांच्या काळात हे देऊळ बांधलं गेलं किंवा या देवळाची स्थापना केली गेली. आणि माझ्या मागेच जो मठ दिसतोय भारती महाराजांचा, त्या ठिकाणचे भारती महाराज हे एक योगी पुरुष होते. आणि ज्यावेळी तिसरे खेम सावंत शिकारीसाठी नरेंद्र डोंगरावर जात होते आणि त्यावेळी याच ठिकाणी त्यांना तहान लागली असताना भारती महाराजांनी त्रिशूळ मारत याच जागेतनं, याच कुंडातनं पाणी हे केलं आणि महाराजांची तहान भागवली होती. आणि त्या दिवसापासनं ही विहीर म्हणजे ही जी तळी आहे ती अगदी जमिनीपासून उंचावर जरी असली तरी बारमाही भरून वाहते. इथल्या माठेवाडा परिसरातल्या सगळ्या लोकांना या पाण्याचा, या तळीचा दैनंदिन वापरासाठी फायदा होत असतो. मागे आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वी सावंतवाडीचा मोती तलाव हा गाळ काढण्यासाठी आणि जो कठडा आहे तो बांधकामासाठी पूर्णपणे त्याचं पाणी जे होतं ते सोडून घालण्यात आलं. आणि त्यामुळे आज जी परिस्थिती सावंतवाडी शहरात निर्माण झाली की सावंतवाडी शहरातल्या विहिरी या आटलेल्या आहेत. आणि आता आत्मेश्वर तळी जी बारमाही वाहणारी तळी होती ती सुद्धा तळ गाठताना आपल्याला पाहायला मिळते. अगदी आज 6 जूनपर्यंत आपण पोहोचत आलो तरी पावसाचा अजूनही पत्ता सावंतवाडीत नाही आहे. अशीच परिस्थिती अजून काही दिवस राहिली तर सावंतवाडीत पाण्याची मोठी टंचाई निर्माण होणार आहे. जरी नगर परिषदेकडनं पाणी पुरवठा शहरात प्रत्येक भागात होत असला
तरी विहिरींचं प्रमाण, विहिरीच्या पाण्याचं प्रमाण हे जास्त प्रमाणात आहे. इथले जे लोक आहेत ते विहिरींच्या पाण्यावर अवलंबून आहेत. पण शहरातल्या बहुतांश विहिरी ह्या तळ गाठलेल्या पाहायला मिळतात. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयातल्या विहिरीने सुद्धा 10 दिवसापूर्वी तळ गाठल्यामुळं बंबानं पाणी पुरवठा करण्याची वेळ ही सावंतवाडीत आलेली पाहायला मिळते. आज आत्मेश्वर मंदिराची ही तळी ही एक जागृत आणि एक आध्यात्मिक वारसा लाभलेली ही तळी आहे. जमिनीपासून उंच असून सुद्धा ती बारमाही वाहते. परंतु आज तिची जी प्रत्यक्ष स्थिती आहे ती मी पुन्हा एकदा आपल्याला दाखवतोय. जर पाऊस येत्या 4-5 दिवसात नाही पडला तर सावंतवाडीत जे विहिरींवर किंवा अशा तळींवर जे अवलंबून लोक आहेत, ज्यांना तिथनं पाण्याचा वापर हा त्यांच्या दैनंदिन जीवनात होतो, त्यांना मात्र खूप मोठा फटका हा या निमित्तानं सहन करावा लागणार आहे. विनायक गावस, कोकणसाद लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. एकनाथ शिंदे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, उद्या कुडाळमध्ये डेरे दाखल होत आहेत आणि यानंतर कुडाळनंतर सावंतवाडीमध्ये भरगतचा कार्यक्रम आहे. तब्बल 52 कोटींच्या एकूण कामांचं भूमिपूजन होतं. आपल्यासोबत याच शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते. संजयजी, काय सांगाल, मुख्यमंत्री उद्या येतात कुडाळमध्ये, कसं असेल स्वागत, दौरा कसा आहे त्यांचा? मुख्यमंत्री याच्या आधी पण 2 वेळा आलेले होते. धावता दौरा होता त्यांचा. यावेळी त्यांचा नियोजनबद्ध दौरा आहे. त्यांचा आम्ही जंगी स्वागत करू, भव्य दिव्य स्वागत करू आणि शासनाचा गतिमान कारभार कसा असेल हे पण याच्यातून दाखवून देऊ. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्यांचे 73,000च्या वरती लाभार्थी आहेत. त्यातले आपल्याला साधारण 25,000च्या वरती लाभार्थी येतील, आपले कार्यकर्ते येतील आणि भव्य दिव्य असं आपण मंडपही केलेला आहे आणि लोकांची सगळी व्यवस्था केलेली आहे. आणण्याची लाभार्थ्यांची व्यवस्था व्यवस्थित केलेली आहे आणि त्या संदर्भात आपले उदयी सामंत असतील, दीपाबाई केसरकर असतील, रवींद्रजी फाटक असतील, पालकमंत्री रवींद्र चव्हाण असतील, यांचं पण ह्या कार्यक्रमात पूर्णपणे सहकार्य आहे आणि लक्ष आहे. तब्बल 75,000 लाभार्थ्यांना याचा फायदा होणार आहे. काय नेमका फायदा असेल आणि कसा याचा फायदा लोक उठू शकतात? ज्या योजना आजपर्यंत लोकांना माहीत नव्हत्या त्या लोकांना शिंदे फडणवीस सरकार आल्यानंतर लोकांपर्यंत त्या कशा पोचतील आणि त्या लोकांपर्यंत कशा जागृत होतील हे आपण ह्या सरकारने दाखवून दिलेलं आहे. त्याचं जे प्रत्यय आहे, ज्या आता व्हॅन असतील, ॲम्ब्युलन्स असेल, पोलिसांसाठी गाड्या असतील आणि जे दाखले असतील ते तात्पर लगेच कसे मिळतील याच्यासाठी आपलं सरकार काम करणार. तुमच्याकडे येतो पण मालवणचे तुमचे प्रमुख आहेत वैभव नाईक, एकेकाळचे तुमचे कट्टर समर्थक, त्यांनी असा आरोप केलाय की नारायण राणेंनी हा दौरा संपूर्ण हायजॅक करत कुडाळमध्ये आणला आणि दीपक केसरकरांकडून हायजॅक करून घेतलाय, असा आरोप होतोय. नेमकं काय तथ्य आहे? ते असं म्हणजे त्यांना ते पहिलं सवय आहे बोलायची, म्हणजे खोटं बोलायचं, रेटून बोलायची अशी सवय आहे पहिल्या असं. आणि आम्ही जरा जवळ जास्त होतो त्यामुळे जास्त. आणि आता कसं त्या साईडला गेले म्हणजे त्या लोकांचा जरा सहभाग जास्त आला त्यांच्यावरती खोटं बोलायचं, ठीक आहे. पण ह्या टायमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी जे सर्वसामान्य माणसांना लाभ दिलाय, लाभार्थ्यांना लाभ दिलाय, ही गोष्ट सामान्य नाहीये. कारण अनेक वर्ष राजकारण सगळ्यांनी केलंय पण सर्वसामान्य माणसाचा कधी विचार झाला नाहीये. अनेक योजनाला मान दिला, सन्मान दिलाय, परत त्यांनी मान्यता दिली चांगल्या पद्धतीने आणि सर्वसामान्य माणसापर्यंत योजना कशी पोहोचावी हे तर ह्यात साधारण एक छोटस एक पिक्चर आहे, आपली एक ट्रेलर आहे, पिक्चर अभी पूर्ण बाकी आहे. आता ह्याच्या पुढे सुद्धा मोठमोठे कार्यक्रम आमचे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माझे सन्माननीय उद्योगमंत्री साहेब आपले उदय सामंत साहेब, सन्माननीय दीपक केसरकर साहेब, फडणवीस साहेब आणि आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, फाटक साहेब, हे सर्वांनी मिळून ज्या पद्धतीने कोकणाचा विकास करायचा ठरवलाय त्या पद्धतीने विकास मोठ्या प्रमाणात होणार आहे आणि सर्वसामान्य माणसांना
दोन हाताचं काम कसं मिळेल हे याच्या जास्त साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांनी लक्ष घातलेलं आहे. खरोखरच मनापासून मी आभार व्यक्त करतो. खरोखर जिल्ह्याच्या वतीने आम्ही साहेबांचे हे करून सन्मान करून आम्ही सगळ्या त्यांचं अभिनंदन करतो. खरोखर असं कधी होणे नाही असं त्यांनी केलेलं आहे. आम्ही तुम्हाला आज सांगतो, कारण मुख्यमंत्री कसा असावा तर एकनाथ शिंदे साहेबांसारखाच असावा. ज्या प्रश्नाला उत्तर देताना दीपक केसरकरांनी आज म्हटले भविष्यात कदाचित वैभव नाईक हे पण एकनाथ शिंदेसोबत येतील, ही भविष्यवाणी केली. काय वाटतं आपल्याला? भविष्यातलं शिंदे साहेबांचं जे काम बघितल्यानंतर वैभव नाईक तर सोडाच असे बरेच जण आहेत जे उरले सुरले ते पण लाईन लावून उभे आहेत. फक्त काय होतंय की थोडंसं मागे पुढे चाललंय त्यांचं. पण भविष्य असं आहे, भविष्य काळात तुम्हाला शिंदे सरकार सगळे शिंदेच दिसणार. भविष्यातलं वातावरण तसंच होणार, कारण त्यांचं काम करायची पद्धत आणि प्रत्येक कार्यकर्त्याला बरं कोणी असून दे कधी रात्री आपण ते फोन केला तरी त्यांचे संपर्क करण्याची पद्धत त्यांची आहे ती चांगली आहे. कोण गेलं तर नाही, ते रात्री 3-3, 4-4 वाजेपर्यंत असतात, लोकांना भेटत असतात. कोणी जाऊन आपलं म्हणणं त्यांना रडगाणं सांगू शकतं. सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री कसा असावा हे एकनाथ शिंदेने दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे बरेच जण त्यांच्या संपर्कात आहेत. संजय, आरोप होतोय की या संपूर्ण तुमच्या अभियानावर शासनाच्या पैशाचा, करोडो पैशांचा उधळपट्टी शिंदे सरकार करतंय असा आरोप होतोय. नेमकं काय तथ्य आहे त्याच्यात? नाही, काय कसं असतं की आपण केलं तर ते चांगलं आणि दुसऱ्याने केलं तर ते वाईट, अशी जी म्हणण्याची पद्धत आपल्या कोकणात आहे ती आहे. आता एवढा कार्यक्रम चांगला दिसल्यानंतर त्यांना काहीतरी आरोप करण्याची संधी पाहिजे असते, पण ते करतायत. याच्या आधी जे कोण असतील त्यांना हे सुचलं पण नाही. एवढा मोठा कार्यक्रम 73,000 जे लोक लाभार्थी आहेत त्यांना योजनाचा लाभ मिळणार आहे, ही पण छोटी गोष्ट नाही आहे ना. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी पण ही मोठी गोष्ट आहे. आपले मुख्यमंत्री स्वतः येऊन लोकांना त्याचा लाभ देतात, त्याच्या लोकांच्या लाभार्थ्यांना माहिती देत आहेत. 27 कोटी जे हॉस्पिटल आहे दोडामार्ग याचं ऑनलाईन उद्घाटन असेल, 15 कोटीचं मार्केट सावंतवाडी याचं उद्घाटन असेल आणि कॉम्प्लेक्स स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स दोडामार्गचा 5 कोटी आणि सावंतवाडी असं 52 कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन होतंय. कसं बघताय याकडे की या मतदारसंघाचा चेहरा मोहरा या निमित्तानं बदलू शकतो का? सगळ्यात सिंधुदुर्ग जिल्ह्याचा चेहरा मोहरा बदलल्याचं एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस हे काम करतायत. हे 52,000 कोटी किंवा 52,000 कोटी हे पुढेच्या येणाऱ्या काळात प्रत्येक ठिकाणी आपल्याला मोठे मोठे दाखले दिसतील. कारण काय काम करण्याची आमच्या मुख्यमंत्री साहेबांची पद्धतच आहे ती वेगळीच आहे. यानंतर दीपक केसरकरांनी आज म्हटलेलं होतं की मंत्रिमंडळाचा विस्तार हा हिवाळी अधिवेशनापूर्वी होऊ शकतो. आणि त्यांनी असंही म्हटलं होतं की नितेश राणे जे आहेत हे नितेश राणेंना पण लॉटरी लागू शकते. काय नेमकं दीपक केसरकरांचं हे विधान आहे, या विधानाकडे कसं बघता? एक भाजपचे आमदार नितेश राणे आहेत, कणकवली मधून ते रन करतायत आणि सूचक विधान दीपक केसरकरांनी केलेलं आहे की या उद्याच्या कार्यक्रमानंतर मंत्रिमंडळ विस्तारात कदाचित नितेश राणेंचा वर्णी लागू शकते आणि भविष्यातील ते पालकमंत्री पण होऊ शकतील महाराष्ट्रातल्या एका जिल्ह्यातलं. कसं बघता याकडे? कसं आहे, नितेश राणे यांचं तुम्ही काम बघितल्यानंतर की आमच्या युतीमध्ये त्यांचा मंत्रिपद नाव असणं किंवा त्यांना मिळणं हे चुकीचं असं काय वाटत नाही. कारण युतीचं सरकार आहे, कोणाला संधी देणं न देणं हे वरिष्ठांचं काम आहे. आणि जर समजा नितेश राणेंना पालकमंत्री करत असतील किंवा त्यांना वरती मंत्रिपदात घेत असतील तर आम्हाला वाईट वाटण्याचं कारणच नाही. का आमचे मित्रपक्ष आहोत, त्यांच्यावर आमची युती आहे, ते आमच्या युतीतले आमदार आहेत, आमचे तालुक्याचे ते आमदार आहेत. मुख्यमंत्र्यांचा दौरा हा जरी शासकीय दौरा असला तरी भाजप शिवसेना सरकार विरोधकांना म्हणजे काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल आणि उद्धव ठाकरे गट याला कुठेतरी सेन लावण्याच्या दृष्टीने काही पक्षप्रवेशांचं आयोजन केलं आहे का? पक्षप्रवेश कायम होतच असणार, हा शासकीय कार्य म्हणजे असल्यामुळे इथे प्रवेशचा कार्यक्रम आपण घेणार नाही. पण नजीकच्या काळात आपण तुम्हाला समजेल की किती प्रवेश होतात आणि राहिलेले किती जण तिकडे राहतात आणि आमच्याकडे किती राहतात हे नजीकच्या काळात तुम्हाला समजेल. जेव्हा ते कुडाळमध्ये येतील, खरं तर देवगड हापूस आता नाहीये, परंतु असं वेगळ्या पद्धतीने काय मुख्यमंत्र्यांचं स्वागत करण्यासाठी जय्यत तयारी आखली आहे का तुम्ही? 100% ती उद्या तुम्हाला समजेल. तुमच्याकडे येतोय बबनजी, अजून काही पक्षप्रवेश काही बातम्या आमच्याकडे येत आहेत की कुडाळ मालवण मधून तुम्ही धक्कातंत्र देऊ शकता, म्हणजे भाजपमध्ये प्रवेश असेल किंवा शिवसेनेमध्ये असेल, काय नेमकं आहे, काय चित्र असेल? आम्हाला जे शिवसेनेच्या पदाधिकारी आणि शिवसेनेच्या नेत्यांनी जे आपल्याकडे जबाबदारी दिलेली आहे, म्हणजे दीपक केसरकर साहेब असतील, उदय सामंत साहेब असतील, मुख्यमंत्री आमचे एकनाथ शिंदे साहेब असतील, सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या म्हणजे वरिष्ठ नेत्यांनी आपल्याला जबाबदारी दिलेली आहे. कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये आम्ही जास्तीत जास्त म्हणजे
जास्तीत जास्त मतदारसंघामध्ये पदाधिकारी वाढवून आणि अशा संघटना मजबूत करून आम्ही त्यांना एक महिन्याच्या आतमध्ये देणार आहोत. काय असेल कणकवलीमधून, विशेषतः कणकवली तुमचा बाले जिल्हा जिल्हा प्रमुख कोणत्याचे आहेत, कणकवलीमधून किती लोक येतील? कणकवलीत त्यांचे लाभार्थी सोडून आमचं टार्गेट आहे 2 ते 2,500 कणकवली तालुक्यात मी आणणार आहोत. सावंतवाडीमध्ये कसं स्वागत होणार आहे एकनाथ शिंदेचं? अशी चर्चा आहे की त्यांचा सत्कार झाल्यानंतर दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी मुख्यमंत्री जाण्याची शक्यता आहे. या ठिकाणी ते पहिल्यांदा जातील किंवा संपूर्ण कार्यक्रम संपल्यानंतर जातील, चहा पाण्यासाठी जातील, कसं असेल हा माहोल सांगा. हा त्यावेळेच्या वेळेवर सगळा दौरा अवलंबून असेल. त्यावेळी वेळ किती असेल, साहेब किती वाजता येतात, तिथून किती वाजता सावंतवाडीत पोहोचतात, त्याच्यावर वेळ असेल तर दीपकभाई केसरकर हे आमचे नेते आहेत आणि साहेबांचे एकदम जवळचे आहेत, त्याच्यामुळे ते घरी जाऊ शकतात. त्याच्यामुळे जाणं न जाणं हा त्यावेळी वेळेवर अवलंबून असलेला विषय आहे. एक शेवटचा प्रश्न, माहोल जो आहे, माहोल तयार झालेला आहे, कार्यकर्त्यामध्ये काय माहोल आहे? तुमच्या महिला कार्यकर्ते असतील, जे कट्टर तुमचे शिवसैनिक असतील, यांच्यामध्ये नेमकं काय वातावरण आहे? कसं असतं की ज्यावेळी आपल्या घरात पाहुणा येतो आणि आपला नेता येतो, तो दोन्ही क्षण असे असतात की ज्यावेळी आपला नेता येतो त्यावेळी प्रत्येक कार्यकर्त्याला वाटत असतं की आपला नेता आपल्याकडे आलेला आहे, त्याचं आपण चांगल्या प्रकारे स्वागत करावं. त्याप्रमाणेच प्रत्येकाच्या ह्याच्यात उत्साह निर्माण झालेला आहे. धन्यवाद. होते सगळे शिवसेनेच्या वतीने सगळे पदाधिकारी, संजय आंग्रे आहेत, शिंदे आहेत, कणकवलीचे कार्यकर्ते आहेत. त्याचं म्हणणं आहे की दिवाळी उद्या साजरी होते, शिवसेना आणि भाजपचे कार्यकर्ते एकनाथ शिंदेचं स्वागत करणार आहे. हा जो पॅन्डॉल आहे, हा पॅन्डॉल उभा करण्यात आला आहे. तब्बल 75,000 पेक्षा जास्त कार्यकर्ते हे कार्य या ठिकाणी म्हणजे लाभार्थी ते दिसणार आहेत. स्टॉल जे आहे, स्टॉल उभे करण्यात आले. स्वतः सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कलेक्टर के मंजुलक्ष्मी जातीनिशी हजर आहेत. पदाधिकाऱ्यावर अधिकाऱ्यांची मोठी गर्दी जी आहे, गर्दी पाहायला मिळते. निश्चित एकनाथ शिंदेच्या संपूर्ण दौऱ्याविषयी कुतूहल आहे, परंतु शिवसेना भाजप असेल, मोठे कंबर कसलेली पाहायला मिळते. पालकमंत्री रवींद्र चव्हाण असतील, हे स्वतः जातीनिशी आहेत. याशिवाय माजी खासदार निलेशजी राणे, ते भाजपच्या निलेशजी राणे, हे पण जातीनिशी उतरलेले आहेत. संपूर्ण जो दौरा असेल एकनाथ शिंदेचा, या दौऱ्याची माहिती येते. एकनाथ शिंदे पहिल्यांदा विमानाने चिपी येथे दाखल होतील. चिपी येथून दाखल झाल्यानंतर ते थेट दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी सावंतवाडीला जातील. या ठिकाणी फ्रेश झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांचा भूमिपूजन होईल. सावंतवाडीतील जी तब्बल 52 कोटींची भूमिपूजन आहेत ही होणार आहेत. यानंतर त्यांचा नागरिक सत्कार जे आहेत, हा नागरिक सत्कार सावंतवाडीमध्ये होणार आहे. यानंतर याच ठिकाणी एकनाथ शिंदे 12 वाजता येतील आणि हा जो शासकीय कार्यक्रम आहे हा 1 तासाचा आहे. दुपारी 12 ते 1 या वेळेमध्ये हा कार्यक्रम झाल्यानंतर एकनाथ शिंदे जे आहेत, एकनाथ शिंदे पुन्हा चिपी विमानतळानंतर मुंबईच्या दिशेने रवाना होतील. मात्र शासन आपल्या दारी हा जो कार्यक्रम आहे हा होत असताना शिवसेना आणि भाजपच्या कार्यकर्त्यामध्ये आनंदाचं वातावरण आहे आणि विशेषतः दोन्ही ठिकाणी सावंतवाडी आणि कुडाळमध्ये ह्या कार्यक्रमासाठी फार मोठी ताकद सेना भाजपने लावलेली पाहायला मिळते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. सीएम शिंदेच्या दौऱ्याची जय्यत तयारी. महामार्ग रोखला, पोलिसांकडून धरपकड. आणि आत्मेश्वर तळीनं गाठला तळ. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. धन्यवाद.